Today I am going to teach you an astrologer's day. I will translate line by line in Marathi for you. Okay, then let's go. An astrologer's day. एका ज्योतिषाचा दिवस. Punctually at midday, he opened his bag and spread out his professional equipment, which consisted of a dozen cowrie shells, a square piece of cloth with obscure mystic charts on it, a notebook, and a bundle of Palmyra writing. ठीक दुपारी त्याने म्हणजे कोण? ॲस्ट्रॉलॉजर आपली बॅग काढली व आपल्या व्यवसाय साहित्याला पसरवले, ज्यात डझनभर कवड्या, कापडाचा चौकोनी तुकडा ज्यावर रहस्यमय तक्ते बनवलेले होते, एक वही आणि एक ताकपत्राचा गठ्ठा होता. His forehead was resplendent with sacred ash and vermilion, and his eyes sparkled with a sharp, abnormal gleam, which was really an outcome of a continual searching look for customers, but which his simple clients took to be a prophetic light and felt comforted. त्याच्या कपाळावर भडकदार पवित्र राख आणि शेंदूर आणि त्याचे डोळे असामान्य तेजाने चमकत होते, जी सतत ग्राहकांच्या शोधात झळकताना दिसत होती. परंतु यास त्याचे भोळे ग्राहक एक प्रेक्षित तेज मानायचे व त्यांना आरामदायी वाटायचे. The power of his eyes was considerably enhanced by their position, placed as they were between the painted forehead and the dark whiskers which streamed down his cheeks. Even a half-wit's eyes would sparkle in such a setting. त्याच्या डोळ्यांची शक्ती, रंगवलेला माथा व गर्द गालांपर्यंत आलेले त्याचे कल्ले या दरम्यान प्रभावी वाटत होती. अशा प्रकारच्या रचनेमुळे अर्धवट हुशार व्यक्तीचे डोळेही धोका खाऊ शकतात. To crown the effect, he wound a saffron-colored turban around his head. This color scheme never failed. People were attracted to him as bees are attracted to cosmos or dahlia stalls. यात भर पाडण्यासाठी त्याने डोक्याला केसरी फेटा बांधलेला होता. या रंगाचा प्रभाव कधीही फिका पडत नाही. लोक त्याच्याकडे असे आकर्षित व्हायचे जसे पोळ्याभोवती किंवा दहलिया फुलांच्या देठाभोवती जमा होणाऱ्या मधमाशा. विद्यार्थी मित्रांनो, एवढ्या पॅसेजमधून तुम्हाला कळलं असेल की ॲस्ट्रॉलॉजरनी कोणत्या प्रकारची वेशभूषा केलेली होती. या पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. डिस्क्राईब द ॲस्ट्रॉलॉजर. त्यावेळेस तुम्हाला या पॅसेजमधून त्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. चला तर मग पुढे बघूया. ही सेट अंडर द बॉल्स ऑफ अ स्प्रेडिंग tamarind tree which flanked a path running through the town hall park. It was a remarkable place in many ways. A surgical crowd was always moving up and down this narrow road from morning till night. शहरी हॉल उद्यानाच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर पसरलेल्या चिंचेच्या झाडाच्या फांदीखाली तो बसला होता. विविध दृष्टिकोनातून ही जागा वैशिष्ट्यपूर्ण होती. या अरुंद रस्त्यावरून सकाळपासून ते रात्रीपर्यंत लोकांची गर्दी ये जा करायची. A variety of trades and occupations was represented all along its way. Medicine sellers, sellers of stolen hardware and junk, magicians, and above all, an auctioneer of cheap cloth who created enough din all day to attract the whole town. या रस्त्याच्या कडेला विविध प्रकारचे उद्योग व धंदे असायचे. औषधी विक्रेता, चोरीचे साहित्य व भंगार विक्रेता, जादूगर आणि यापेक्षाही अधिक स्वस्त कापडाची निलामी करणारा, जो दिवसभर आवाज करून सर्व गावाला आकर्षित करत होता. नेक्स्ट टू हिम इन vociferousness came a vendor of
fried groundnut, who gave his ware a fancy name each day, calling it Bombay ice cream one day, and on the next Delhi almond, and on the third Raja's delicacy, and so on and so forth, and people flocked to him. त्याच्या बाजूला जोरदार आवाज करत भुजलेले शेंगदाणे विकणारा यायचा, जो त्याच्या साहित्याला दररोज काल्पनिक नावे द्यायचा. एके दिवशी बॉम्बे आईस्क्रीम, आणि दुसऱ्या दिवशी दिल्लीचे बदाम, आणि तिसऱ्या दिवशी राजाच्या चवीचे, आणि असेच पुढे सुरू ठेवायचा. आणि लोक त्याच्याजवळ गर्दी करायचे. अ कन्सिडरेबल पोर्शन ऑफ दिस क्राऊड डिलाइड बिफोर द ॲस्ट्रॉलॉजर टू. The astrologer truncated his business by the light of a flare which crackled and smoked up above the groundnut heap nearby. या गर्दीचा बराचसा भाग भविष्यकाराच्या समोर सुद्धा वेळ घालवण्यासाठी जमायचा. भविष्यकाराने आपला व्यवसाय ज्वालांच्या प्रकाशात मांडला होता, जो बाजूला असलेल्या शेंगदाण्यांच्या ढिगाच्या बाजूला असलेला कर्कश आवाज व धुराच्या वरच्या दिशेने होता. हाफ द एन्चantment ऑफ द प्लेस वॉज ड्यू टू द फॅक्ट दॅट इट डिड नॉट हॅव द बेनिफिट ऑफ म्युनिसिपल लाइटनिंग. द प्लेस वॉज लाइट अप बाय शॉप लाइट्स. 1 or 2 had hissing gas lights. Some had naked flare stuck on poles. Some were light up by old cycle lamps, and 1 or 2, like the astrologer, managed without lights of their own. या जागेची अर्धवट मोहकता ही खरे तर तेथे नसलेल्या महानगरपालिकेच्या दिव्यांच्या फायद्यामुळे होती. ही जागा दुकानांच्या दिव्यांमुळे प्रकाशमान होती. 1 वा 2 दुकानांवर मिचमिचते गॅसचे दिवे होते. काही दुकानांवर उघड्या ज्वाला म्हणजे पणत्या खांब्यावर अडकवलेल्या होत्या. काही दुकाने जुन्या सायकलच्या दिव्यांनी प्रकाशमान होते, आणि 1 वा 2 भविष्यकाराच्या दुकानाप्रमाणे स्वतःचे दिवे नसूनही इतर दुकानातील प्रकाशाच्या आधारे बिचारे दुकान चालवत होते. इट वॉज अ बिवल्डरिंग crisscross of light rays and moving shadows. This suited the astrologer very well, for the simple reason that he had not in the least intended to be an astrologer when he began life, and he knew no more of what was going to happen to others than he knew what was going to happen to himself next minute. तेथे गोंधळात टाकणारे अस्तव्यस्त प्रकाश किरणे व सरकत्या सावल्या होत्या. हे भविष्यकाराला अधिक शोभणारे होते. त्याचे साधे कारण की जेव्हा त्याने जीवनाची सुरुवात केली तेव्हा त्याला भविष्यकार होण्याचा थोडाही हेतू नव्हता, आणि लोकांसोबत भविष्यात काय होईल यापेक्षा पुढच्या क्षणाला त्याच्यासोबत काय होईल हे सुद्धा त्याला माहीत नव्हते. ही वॉज ॲज मच अ स्ट्रेंजर to the stars as were his innocent customers. Yet he said things which pleased and astonished everyone. That was more a matter of study, practice and shrewd guesswork. तो ग्रह ताऱ्यांसाठी तेवढाच अनोळखी होता जेवढा आपल्या निष्पाप ग्राहकांसाठी होता. तरीही तो अशा गोष्टी सांगायचा ज्यामुळे प्रत्येकजण आश्चर्यचकित व खुश व्हायचा. हे सर्व अभ्यास, सराव व धृतपणे केलेल्या अंदाजामुळे व्हायचे. ऑल द सेम इट वॉज ॲज मच an honest man's labor as any other, and he deserved the wages he carried home at the end of a day. हे सर्व तसेच होते जसे इतर कोणत्याही प्रामाणिक व्यक्तीने प्रयत्न आणि त्या प्रामाणिक लोकांप्रमाणेच दिवसाच्या शेवटी जमलेली रक्कम घरी नेण्यास तो पात्र असायचा. He had left his village without any previous thought or plan. If he had continued there, he would have carried on the work of his forefathers, namely tilling the land, living, marrying, and ripening in his cornfield and ancestral home.
त्याने पूर्वविचार वा योजना न करता आपले गाव सोडले. जर तो तेथेच राहिला असता तर तेथे त्याला त्याच्या पूर्वजांची कामे करावी लागली असती, जसे जमिनीची मशागत करणे, राहणे, विवाह करणे आणि कणसांच्या शेतात व पूर्वजांच्या घरात वृद्ध होणे. बट दॅट वॉज नॉट टू बी. He had to leave home without telling anyone, and he could not rest till he left it behind a couple of 100 miles. To a villager, it is a great deal, as if an ocean flowed between. परंतु त्याच्यासाठी हेच पुरेसे नव्हते. त्याला कुणालाही न सांगता घर सोडावे लागले आणि 200 मैल गाव मागे सोडण्यापूर्वी तो आराम करू शकत नव्हता. त्या गावकऱ्यांसाठी ही खूप मोठी गोष्ट असती जर एखादा महासमुद्र त्याच्या व गावाच्या दरम्यान असता तर. ही हॅड अ वर्किंग ॲनालिसिस ऑफ मॅनकाइंड्स ट्रबल्स, मॅरेज, मनी अँड द टँगल ऑफ ह्युमन टाईज. लॉंग प्रॅक्टिस हॅड sharpened his perception. Within 5 minutes he understood what was wrong. त्याच्याकडे मानवजातीच्या समस्यांचे प्रभावी विश्लेषण होते. विवाह, पैसे आणि इतर मानवी संबंधांची गुंतागुंत. दीर्घ सरावामुळे त्याची गुणवत्ता वाढली होती. 5 मिनिटातच त्याला समजून जायचे की ग्राहकाची काय समस्या आहे. He charged 3 pies per question, never opened his mouth till the other had spoken for at least 10 minutes, which provided him enough stuff for a dozen answers and advices. एका प्रश्नाचे 3 पैसे तो आकारायचा. दुसरा जोपर्यंत कमीत कमी 10 मिनिटांपर्यंत बोलत नाही तोपर्यंत हा कधीच तोंड उघडत नव्हता, ज्यामुळे त्याला ग्राहकाची भरपूर माहिती मिळायची. त्याला डझनभर उत्तरे आणि सल्ले देता यायचे. When he told the person before him, gazing at his palm, in many ways you are not getting the fullest result for your efforts. 9 out of 10 were disposed to agree with him. जेव्हा त्याच्यासमोर असलेल्या व्यक्तीला तो त्याचा तळहात न्याहाळत सांगायचा, अनेक प्रकारे तुमच्या प्रयत्नांना संपूर्ण यश मिळत नाही. 10 पैकी 9 लोक यामुळे चिंतन सोडून त्याच्याशी सहमत व्हायचे. Or he questioned, is there any woman in your family, maybe even a distant relative, who is not well disposed towards you? किंवा तो प्रश्न करायचा, तुमच्या कुटुंबात अशी स्त्री आहे का, कदाचित तुमच्या दूरच्या नात्यातील, जी तुमचं चांगलं चिंतन करत नाही. Or he gave an analysis of character. किंवा तो त्या पात्राचे थोडे वर्णन द्यायचा. Most of your troubles are due to your nature. How can you be otherwise with Saturn where he is? You have an impatient nature and a rough exterior. तो सांगायचा, तुमच्या बऱ्याच समस्या तुमच्या स्वभावामुळे आहेत. तुमच्यावर शनीची दृष्टी कशी होऊ शकते? तो जेथे आहे तिथून तुमचा स्वभाव थोडा रागीट व बाह्य रूप कडक आहे. This endeared him to their hearts immediately, for even the mildest of us loves to think that he has a forbidding exterior. यामुळे लगेच त्याच्या हृदयात तो प्रिय व्हायचा. आपल्यापैकी सामान्य व्यक्तीला सुद्धा हा विचार आवडतो की त्याचे बाह्यरूप निषिद्ध म्हणजे इतरांना न आवडणारे आहे. The nuts vendor blew out his flare and rose to go home. This was a signal for the astrologer to bundle up too, since it left him in darkness except for a little shaft of green light which strayed in from somewhere and touched the ground before him. शेंगदाणे विक्रेत्याने ज्योत विझवली
आणि तो घरी जाण्यासाठी उठला. हा भविष्यकारासाठी साहित्य आवरण्याचा संकेत होता, कारण त्याच्या भोवती अंधार झाला होता. फक्त एक हिरव्या दिव्याचा प्रकाश शोध कुठून तरी हलत येत त्याच्या समोरील मैदानावर पडत होता. He picked up his cowrie shells and paraphernalia and was putting them back into his bag. When the green shaft of light was bottled out, he looked up and saw a man standing before him. त्याने आपल्या कवड्या आणि इतर साहित्य उचलले आणि पुन्हा आपल्या बॅगेत ठेवू लागला. तेव्हा हिरवा प्रकाश ज्योत अंधारला. त्याने वर बघितले आणि त्याला त्याच्यासमोर एक व्यक्ती उभा दिसला. तुम्हाला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, हा व्यक्ती कोण आहे? हा व्यक्ती या ॲस्ट्रॉलॉजर्स डेचा सेकंड कॅरेक्टर आहे. बघूया आपण. ही सेन्स्ड अ पॉसिबल क्लायंट अँड सेड, यू लुक सो careworn. It will do you good to sit down for a while and chat with me. The other grumbled. Some reply vaguely. त्याने ग्राहकाची शक्यता समजली आणि म्हणाला, तुम्ही खूप चिंतित दिसतात. तुम्ही थोडा वेळ इथे बसला व माझ्याशी बोलला तर तुमचे भले होईल. दुसऱ्या व्यक्तीने अस्पष्ट उत्तर दिले. The astrologer praised his invitation, whereupon the other thrust his palm under his nose, saying, "You call yourself an astrologer?" भविष्यकाराने त्याचे आमंत्रणाला जोम दिला. तेवढ्यात त्या व्यक्तीने भविष्य जाणून घेण्यासाठी त्याच्या नाकासमोर तळहात खुपसला व सांगू लागला, तुम्ही स्वतःला भविष्यकार समजतात का? The astrologer felt challenged and said, tilting the other's palm towards the green shaft of light, "Yours is a nature." "Oh, stop that," the other said. "Tell me something worthwhile." Our friend felt piqued. "I charge only 3 pies per question, and what you get out to be good enough for your money." भविष्यकाराला हे आव्हानात्मक वाटले आणि तो त्या व्यक्तीचा तळहात त्या हिरव्या प्रकाश ज्योतात हलवत म्हणाला, तुमचा जो स्वभाव आहे, अरे थांबा हे. तो व्यक्ती म्हणाला, मला काहीतरी महत्त्वाचे सांग. आपल्या मित्राला राग आला. मी प्रत्येक प्रश्नाचे फक्त 3 पैसे घेतो आणि तुम्हाला जे काही मिळेल ते तुमच्या पैशांच्या मोबदल्यात पुरेसे असेल. ॲट दिस द अदर withdrew his arm, took out an anna and flung it out to him, saying, "I have some question to ask. If I prove you are baffling, you must return that anna to me with interest." यावर दुसऱ्या व्यक्तीने त्याचा हात ओढून घेतला आणि एक आणा बाहेर काढला आणि त्याच्यासमोर तो फेकला आणि म्हणाला, मला काही प्रश्न विचारायचे आहेत. जर मी सिद्ध केले की तुम्ही फसवत आहात तर तुम्हाला व्याजासह मला तो आणा वापस द्यावा लागेल. इफ यू फाइंड माय आन्सर सॅटिस्फॅक्टरी, विल यू गिव्ह मी 5 रुपीज? त्यावर ॲस्ट्रॉलॉजरने सांगितलं, जर तुम्हाला माझी उत्तरे समाधानकारक वाटली तर तुम्हाला मला 5 रुपये द्यावे लागतील. तो म्हणाला, नो, नाही. ऑर विल यू गिव्ह मी 8 आनास? किंवा तुम्ही मला 8 आणे देणार का? ऑल राईट, प्रोव्हाइडेड यू गिव्ह मी ट्वाइस ॲज मच इफ यू आर रॉंग, सेड द स्ट्रेंजर. दिस पॅक्ट वॉज ॲक्सेप्टेड. आफ्टर अ वाइल्ड फर्दर आर्ग्युमेंट, द ॲस्ट्रॉलॉजर सेंट अप अ प्रेयर टू हेवन ॲज द अदर लाईट अ चेरूट. ठीक आहे, जर तुम्ही चुकीचे असला तर मी पुरवलेले पैसे तुम्हाला दुप्पट द्यावे लागतील, अनोळखी व्यक्ती म्हणाला. पुढे थोड्या विवादानंतर हा करार सामान्य करण्यात आला. भविष्यकाराने स्वर्गात प्रार्थना पाठवली व त्या व्यक्तीने सिगरेट पेटवली. द ॲस्ट्रॉलॉजर कॉट अ ग्लिम्प्स ऑफ हिज फेस by the matchlight. There was a pause as cars hooted on the road.
Jutka drivers swore at their horses, and the babble of the crowd agitated the semi-darkness of the park. माचीसच्या प्रकाशात भविष्यकाराला त्या व्यक्तीच्या चेहऱ्याची झलक दिसली. रस्त्यावर कारच्या आवाजामुळे ते थोडे थांबले. टांगा चालक त्यांच्या घोड्यांकडे इशारा करू लागले आणि गर्दीचा गोंगाट त्या उद्यानाला अर्धवट अंधाराची शांतता भंग करत होते. द अदर सॅट डाऊन, सकिंग हिज चेरूट, पफिंग आउट, सॅट देअर रुथलेसली. The astrologer felt very uncomfortable. Here, take your Anna back. I am not used to such challenges. It is late for me today. तो दुसरा व्यक्ती आपली सिगरेट ओढत बसला. धूर बाहेर टाकत तेथे तो निर्दयीपणे बसला. भविष्यकाराला अस्वस्थ वाटू लागले. हा तुमचा आना वापस घ्या. मी अशा प्रकारे आव्हान स्वीकारत नाही. आज मला उशीर झालेला आहे. He made preparation to bundle up. The other held his wrist and said, "You can't get out of it now. You dragged me in while I was passing." त्याने साहित्य आवरण्याची तयारी केली. दुसऱ्या व्यक्तीने त्याचे मनगट पकडले आणि म्हणाला, आता तुम्ही यातून जाऊ शकत नाही. मी जात असताना तुम्हीच मला ओढलं. The astrologer shivered in his grip and his voice shook and become faint. Leave me today. I will speak to you tomorrow. त्याचा पकडमध्ये भविष्यकार भीतीने थरथरू लागला आणि त्याचा आवाज गहिवरला व हळू झाला. आज मला सोडा, मी उद्या तुमच्याशी बोलतो. The other thrust his palm in his face and said, "Challenge is a challenge. Go on." The astrologer proceeded with his throat drying up. There is a woman. दुसऱ्या व्यक्तीने त्याच्या चेहऱ्यासमोर तळहात खुपसला आणि म्हणाला, आव्हान हे आव्हान असते. तुम्ही पुढील काम करा. भविष्यकाराने आपल्या कोरड्या पडणाऱ्या गळ्याने बोलायला सुरुवात केली. एक स्त्री आहे. स्टॉप, सेड द अदर. आय डोंट वॉन्ट ऑल दॅट. शॅल आय सक्सीड इन माय प्रेझेंट सर्च ऑर नॉट? आन्सर दिस अँड गो. Otherwise, I will not let you go till you disgorge all your coins. थांबा, दुसरा व्यक्ती म्हणाला. मला हे सर्व ऐकायचे नाही. मी सध्या जो शोध घेत आहे त्यात मी यशस्वी होणार किंवा नाही याचे उत्तर द्या आणि जा. अन्यथा मी तुम्हाला तुमचे सर्व नाणे तुम्ही मला सोपवल्याशिवाय जाऊ देणार नाही. The astrologer muttered a few incantation and replied, "All right, I will speak. But will you give me a rupee if what I say is convincing?" भविष्यकाराने काही मंत्र उच्चारले व उत्तर दिले, ठीक आहे, मी सांगेल, परंतु मी जे सांगणार ते समाधानकारक असले तर तुम्ही मला 1 रुपया देणार का? Otherwise I will not open my mouth and you may do what you like. After a good deal of haggling, the other agreed. The astrologer said, "You were left for dead. Am I right?" अन्यथा मी माझं तोंड उघडणार नाही आणि तुम्हाला आवडेल तुम्ही ते करू शकता. थोडा वेळ भावताव झाल्यावर दुसऱ्या व्यक्तीने मान्य केलं. भविष्यकार म्हणाला, तुम्हाला मरणाच्या दारात सोडून दिलेले होते. माझे म्हणणे बरोबर आहे ना? टेल मी मोर. असं मला अजून काही सांगा. अ नाईफ हॅज पास थ्रू यू वन्स, सेड द ॲस्ट्रोलॉजर. एकदा तुम्हाला चाकू लागलेला आहे का? भविष्यकार म्हणाला. गुड फेलो. ही पॅड हिज चेस्ट टू शो द स्कार. व्हॉट एल्स? छान भल्या माणसा. त्याने जखमेची निशाणी दाखवण्यासाठी त्याची छाती उघडली. अजून काही? And then you were pushed into a well nearby in the field. You were left for dead. आणि नंतर तुम्हाला शेताजवळ असलेल्या एका विहिरीत ढकलले गेले. तुम्हाला मरणाच्या दारात सोडून दिले गेले. I should have been dead if some passerby had not
chance to peep into the well, exclaimed the other, overwhelmed by enthusiasm. मी मेलो असतो जर एखाद्या वाटेसरून योगायोगाने त्या विहिरीत वाकून पाहिले नसते. दुसरा व्यक्ती उद्गारला, उत्साहाने भारावून गेला. When shall I get at him? He asked, clenching his fist. तो मला केव्हा मिळेल? त्याची मूठ घट्ट धरत तो म्हणाला. In the next world, answered the astrologer. He died 4 months ago in a far off town. You will never see any more of him. The other groaned on hearing it. The astrologer proceeded. गुरु नायक. दुसऱ्या जगात भविष्यकाराने उत्तर दिले. 4 महिन्यांपूर्वीच तो दूरच्या शहरात मरण पावला. आता तो तुला कधीच बघायला मिळणार नाही. दुसऱ्या व्यक्ती हे ऐकून रागात कुरकुर करू लागला. भविष्यकार पुढे म्हणाला, गुरु नायक, यू नो माय नेम? द अदर सेड, टेकन अबॅक. तुम्हाला माझे नाव माहीत आहे? दुसरा व्यक्ती आश्चर्याने म्हणाला, ॲज आय नो ऑल अदर थिंग्स. गुरु नायक, लिसन केअरफुली टू वॉट आय हॅव टू से. युअर विलेज इज 2 days journey due north of this town. Take the next train and be gone. जसं की मला सर्व गोष्टी माहीत आहे गुरुनायक. मला काय सांगायचे आहे ते काळजीपूर्वक ऐक. या नगरपासून उत्तरेकडे तुझ्या गावाचा प्रवास 2 दिवसांचा आहे. नंतरची ट्रेन पकडा आणि येथून निघून जा. I see once again great danger to your life if you go from home. He took out a pinch of scared ash and held it to him. Rub it on your forehead and go home. Never travel southward again and you will live to be 100. मी पाहू शकतो की पुन्हा तुमच्या जीवाला मोठा धोका आहे जर तुम्ही घरातून बाहेर गेलात तर. त्याने चिमूटभर पवित्र राख काढली आणि त्याच्यासमोर धरली. ती तुझ्या कपाळावर लाव आणि घरी जा. दक्षिणेकडे पुन्हा कधीच प्रवास करू नको आणि तुम्ही 100 वर्षांचे होईपर्यंत जगणार. Why should I leave home again? The other said reflectively. I was only going away now and then to look for him and to chalk out his life if I met him. He shook his head regretfully. He has escaped my hands. I hope at least he died as he deserved. Yes, said the astrologer. He was crushed under a lorry. The other looked gratified to hear it. मी पुन्हा घर का सोडू? दुसरा व्यक्ती विचारपूर्वक म्हणाला, मी आत्ताच जात आहे आणि नंतर त्याला शोधणार आणि जर मी त्याला भेटलो तर त्याचा गळा दाबून प्राण घेईल. त्याने पश्चातापाने त्याची मान हलवली. तो माझ्या हातून सुटला. मी आशा करतो शेवटी तो मरण पावला. तो त्याच लायकीचा होता. हो, भविष्यकार म्हणाला. तो गाडीखाली दाबला गेला. हे ऐकून तो व्यक्ती समाधानी झाला. द प्लेस वॉज डेझर्टेड. बाय द टाइम द एस्ट्रोलॉजर पिक्ड अप हिज आर्टिकल्स अँड पुट दॅम इन टू हिज बॅग. The green shaft was also gone. Leaving the place in darkness and silence, the stranger had gone off into the night. After giving the astrologer a handful of coins, भविष्यकाराने आपले साहित्य उचलून आणि ते बॅगेमध्ये भरेपर्यंत ती जागा खाली झाली होती. हिरवा प्रकाश ज्योतसुद्धा त्या जागेला अंधारात व शांततेत सोडून निघून गेला. तो अनोळखी व्यक्तीसुद्धा भविष्यकाराला मुठभर नाणे दिल्यानंतर रात्रीच्या अंधारात निघून गेला. इट वॉज नियरली मिडनाईट वेन द एस्ट्रोलॉजर रीच्ड होम. हिज वाईफ वॉज वेटिंग फॉर हिम ॲट द डोर अँड डिमांडेड अन एक्सप्लेनेशन. ही फ्लंग द कॉइन्स ॲट हर अँड सेड, काउंट दॅम. वन मॅन गेव ऑल दॅट. जेव्हा भविष्यकार घरी पोहोचला तोपर्यंत जवळजवळ अर्ध रात्र झाली होती.
त्याची पत्नी दरवाजाजवळ त्याची प्रतीक्षा करत होती आणि तो आल्यावर तिने स्पष्टीकरण मागितले. त्याने तिच्याकडे पैसे फेकले आणि म्हणाला, त्यांना मोज, एकाच व्यक्तीने हे दिले आहेत. 12.5 annas, she said counting. She was overjoyed. I can buy some jaggery and coconut tomorrow. The child has been asking for sweets for so many days now. I will prepare some nice stuff for her. 12.5 आणे, ती मोजत म्हणाली. ती खूप आनंदित झाली. उद्या मी काही गूळ आणि खोबरे विकत घेऊ शकते. अनेक दिवसांपासून मुलगी मिठाई मागत आहे. मी तिच्यासाठी काहीतरी छानसं बनवेल. The swine has cheated me. He promised me a rupee, said the astrologer. She looked up at him. You look worried. What is wrong? भामटेने मला फसवले आहे. त्याने मला 1 रुपया देण्याचे वचन दिले होते, भविष्यकार म्हणाला. तिने त्याच्याकडे पाहिले. तुम्ही चिंतित दिसताय. काय झाले? नथिंग, काहीच नाही. आफ्टर डिनर, सिटिंग ऑन द पेऑल, ही टोल्ड हर, डू यू नो अ ग्रेट लोड is gone from me today. I thought I had the blood of a man on my hands all these years. That was the reason why I ran away from home, settled here and married you. He's alive. She gasped. You tried to kill him? रात्रीचं जेवण झाल्यावर खाटीवर बसलेले असताना त्याने तिला सांगितले, तुला माहीत आहे का, आज माझ्या डोक्यावरून खूप मोठा भार उतरला आहे. मी बऱ्याच वर्षापासून विचार करत होतो की माझ्या हातून एका व्यक्तीचा खून झाला आहे. हेच कारण आहे की मी घरातून पळून आलो, येथे स्थायी झालो आणि तुझ्याशी लग्न केलं. तो व्यक्ती जिवंत आहे. तिने सुटकेचा श्वास घेतला. तुम्ही त्याला मारण्याचा प्रयत्न केला होता? येस, इन अवर विलेज. When I was a silly youngster, we drank, gambled, and quarreled badly one day. Why think of it now? Time to sleep, he said, yawning and stretched himself on the peon. हो, आमच्या गावात जेव्हा मी खोडकर तरुण होतो, आम्ही दारू प्यायचो, पत्ते खेळायचो आणि एका दिवशी आमच्यात जोरदार भांडण झाले. आता त्याचा कशाला विचार करायचा? झोपण्याची वेळ झाली, तो आळस देत म्हणाला आणि त्याने खाटीवर अंग टाकले. फ्रॉम R.K. नारायण. विद्यार्थी मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही R.K. नारायण यांची शॉर्ट स्टोरी? सुंदर आहे ना? काहीतरी शिकायला मिळालं ना? काय शिकले तुम्ही सांगा बरं. आयुष्यात आपण बऱ्याचशा चुका करत असतो आणि त्या चुकांचं ओझं घेऊन आपण जगत असतो. पण कळत नकळत आपण केलेल्या चुका ह्या चुका नसतातच, परंतु आपण त्याच्यासाठी आयुष्यभर पश्चाताप करत असतो. आणि ज्यावेळेस आपल्याला कळतं की अरे माझ्या हातून झालेली चूक ही कधीच सुधारलेली आहे, तर आपण एक सुटकेचा श्वास घेत असतो. आणि हीच गोष्ट आपल्याला ह्या शॉर्ट स्टोरीमधून शिकायला मिळालेली आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करा, स्टे सेफ, स्टे होम.